नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या क्षिती व्लॉग्स या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. मी मागे जो व्हिडिओ बनवला होता त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आपल्याला जे कोर्सेस आवडतात किंवा ॲज अ गर्ल म्हणून, ॲज अ वुमन म्हणून आपल्याला जे काही एज्युकेशन करायची इच्छा आहे तर त्यासाठी आपल्या पार्टनरकडनं सपोर्ट घ्यायला पाहिजे किंवा आपल्या पार्टनरने आपल्याला सपोर्ट करायला पाहिजे किंवा वाईस वर्सा, तुम्ही दोघे एकमेकांना सपोर्ट करून असे पुढे जाऊ शकता. बिकॉज फायनान्स इज व्हेरी इम्पॉर्टंट. फायनान्शियल मॅनेजमेंट आपल्याला जरी आपण खूप पैसे कमवत नसू, फायनान्शियल मॅनेजमेंट हे तेव्हाच नसतं करायचं की जेव्हा आपण खूप पैसे कमवू. फायनान्शियल मॅनेजमेंट हे कमी पैशात सुद्धा केलं जाऊ शकतं, बट त्याचं नॉलेज घरातल्या दोन्ही व्यक्ती, म्हणजे जेवढी लोकं घरामध्ये सगळ्या गोष्टी बघतायत त्यांना ते असलंच पाहिजे. त्याचा खूप फायदा होतो आपल्या संसारासाठी, कारण एकच व्यक्ती, त्यालाच सगळं नॉलेज आहे किंवा तिला सगळं नॉलेज आहे आणि तीच व्यक्ती सगळं हँडल करत असेल तर कुठेतरी जाऊन काही प्रॉब्लेम्स येतात. अँड आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, हे काही नवीन मी तुम्हाला व्हिडिओमधून सांगत नाही आहे. ऑलवेज आपल्याला घरामध्ये आपण लहानपणापासून बघत आलो आहे की काही ना काहीतरी फायनान्शियल गोष्टींमुळे आपण आपल्या लाईफचे बरेचसे डिसिजन चुकीचे घेतलेले आहेत. सो आपण जर आपल्याला हे कळालं असेल की येस, आता आपल्याला काही ना काहीतरी केलं पाहिजे, अगदी छोटासा तुम्ही स्टार्टअप असू शकतो, एनिथिंग, व्हॉट एवर यू कॅन डू. पहिली गोष्ट म्हणजे आधी नॉलेज घ्या, देन डेफिनेटली तुम्हाला, जरी तुम्ही पैसे कमवले नाही तरी तुम्ही पार्टनरला तुमचा चांगला सल्ला देऊ शकाल, तुम्ही चांगल्या पद्धतीने मनीचं मॅनेजमेंट करू शकाल, तुमच्या घरामध्ये हवं नको ते व्यवस्थित तुम्ही पाहू शकाल. सो असं नाही आहे की प्रत्येकानेच पैसे कमवले पाहिजेत. मुद्दा हा आहे, प्रत्येकाला फायनान्सचं नॉलेज असलं पाहिजे. आणि त्यासाठी आपल्या यूट्यूबवर एक खूप मस्त मराठी मुलगी आहे, रचना रानडे, सी ए रचना रानडे, आणि ती तुम्हाला माहीतच असेल. खरंच खूप सुंदररित्या ती माहिती सांगते, व्हिडिओज पण तिचे खूप छान असतात आणि अगदी बायकांसाठी तिची जी धडपड आहे ती अगदीच वाखणण्याजोगी आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी तिचे व्हिडिओज बघितले पाहिजे. एक गर्ल म्हणून मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही लेडीज असाल किंवा तुम्ही जर पुरुष असाल माझा आता व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या बायकोला सबस्क्रिप्शन, म्हणजे सबस्क्राईब करून त्या चॅनल तिला सांगा किंवा फॉलो करायला सांगा. बिकॉज फायनान्स एक अशी गोष्ट आहे ना, बायकांना बऱ्यापैकी इंटरेस्टच नसतो, कारण लहानपणापासून आपल्या आई वडिलांनी किंवा इतर नातेवाईकांनी आपल्याला कधी पैशाबद्दल काही गोष्टी सांगितलेल्याच नाही आहेत. सतत आपल्याला छान दिसायचं आहे, उद्या लग्न करून जायचं आहे, मग नवऱ्याची सेवा करायची, असेच आपल्याला लहानपणापासून सगळ्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. अगदी मलाही, सगळ्यांनाच, सगळ्या मुलींना ह्या फेजमधनं जावं लागतं. सो आय थॉट ह्या चॅनलद्वारे मी पण सांगावं सगळ्या माझ्या मैत्रिणींना, माझ्या मित्रांना, माझ्या सगळ्या व्हिवर्सला की तुम्हाला जर फायनान्शियल नॉलेज थोडं जरी असेल तरी तुम्ही दुसऱ्याला द्या, किंवा फायनान्शियल मॅनेजमेंट दोघं मिळून करा. त्याचा इम्पॅक्ट खूप छान होतो. एकच व्यक्ती करत असेल ना तर त्याला एका पॉईंटला थोडंसं डिप्रेशन, थोडंसं टेन्शन, स्ट्रेस हे सगळं होतं. सो इफ बोथ आर मॅनेजिंग, जर दोन्ही तुमचे, तुम्ही पार्टनर छानपैकी तुम्ही करत असाल तर त्याचा इम्पॅक्ट फॅमिलीवर खूप सुंदर होतो. ट्रस्ट मी, तुम्ही करून बघा आणि मग मला तुमचा रिझल्ट सांगा. ओके, सो फायनान्स हे मुलींसाठी खूप चांगलं क्षेत्र आहे आणि फायनान्समध्ये आपण नक्कीच खूप पुढे जाऊ शकतो. त्यासाठी फायनान्शियल नॉलेज असलं पाहिजे, मनी रिलेटेड कॉन्सेप्ट. तर त्यासाठी मी तुम्हाला एक बुक सजेस्ट करेल, द सायकोलॉजी ऑफ मनी, त्याच्यानंतर द सिक्रेट्स ऑफ मिलनायर अँड रिच डॅड पुअर डॅड, असे बुक्स आहेत. अजून तुम्हाला खूप मनी रिलेटेड बुक्स माहिती असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा, सो दॅट मला पण कळेल आणि आपल्या इतर लोकांना पण समजेल कमेंट्स वाचून की असे पण काही बुक्स अवेलेबल आहेत फायनान्सवरती. नक्की फॉलो करा माझा चॅनल आणि सबस्क्राईब करा. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.